पेक्षा मी एका पाईप मध्ये केलेलं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा काहीतरी वेगळं हो. पाहिलं, भारी वाटलं. पण हे पुदिना आहे? नाही, तुळस आहे. तुळस. हां, हे वालं? हे पुदिना आहे. हा पुदिना. हां, पुदिना माझा एकदम छोटा होता, हा. आता खूप मोठा झालेला आहे. मोगरा आहे. ओके. हे कोरफड. कोरफड आहे. हे कशाचं आहे? हे बांबूचं झाड आहे. अरे वा. एलिफंट आहे, प्लॅन्ट आहे. हा मोगरा आहे. हा. याच्यात चमेली आणि प्लॅन्ट लावलेला आहे. हे काय आहे? हे लावले तुम्ही जे पोस्टर वगैरे जे लावले ते कशाबद्दल लावले? हे न्यूज आलेले आहेत माझ्या. हा. मी पक्ष्यांना पाण्याचे थवे लावले होते, डबे लावले होते कापून कापून. थँक्यू. तर सकाळवाल्यांनी न्यूज दिली होती. मित्रांनो, पहिल्यांदा काहीतरी असं नवीन बघितलंय. दादांनी विविध प्रकारचे झाडं रिक्षामध्ये रोपण केलेले आहे. म्हणजे दादांचा हा संदेश बघा, आपण रिक्षामध्ये जर झाडं लावू शकता तिथे, तर आपल्याला मोकळ्या ठिकाणी आपण झाडं का नाही लावू शकत. तर दादांचा संदेश सर्वांनी लक्षात घेऊन एक ना एक तरी झाड जिथं लावता आलं पाहिजे तिथं लावलं पाहिजे. मस्त संदेश दिला दादा. थँक्यू.